शिरपूर नजीक सायंकाळच्या सुमारास दुचाकीचा अपघात झाला. यात एक ठार, दोन जखमी झाले. कळंब शहरातून सावंगी वर्धा येथे आपल्या आजोबाकडे जात असलेल्या श्याम विजय धनरे 22 वर्षीय हा युवक जागीच दगावला, तर त्याचे दोन सोबत असलेले नातेवाईक गंभीर जखमी झाले आहेत. सदर घटना ही शिरपूर येथे घडली. कळंब देवीच्या बॉर्डरवर शिरपूर असून या ठिकाणी दुचाकी ॲक्टिवा गाडीने ते जात असताना सदर वाहन डिवायडरवर आदळल्याने हा भीषण अपघात घडला. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळावर देवळी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भानुदास पिटूरकर, PSI अश्विन गजभे सोबत सर्व देवळी पोलीस स्टेशनची टीम घटनास्थळावर दाखल होऊन त्या ठिकाणी पंचनामा करून पुढील कारवाई सुरू केली गेली. घटनेची माहिती कळंब शहरात पसरताच घटनास्थळावर युवकांनी धाव घेतली. गंभीर अवस्थेत असल्याने भिडी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले गेले. या ठिकाणी श्याम विजय धनरे यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले, तर दोन जखमी नातेवाईकांना सावंगी रुग्णालयात रेफर करण्यात आले. निश्चितच 22 वर्षीय असलेला युवक श्याम गेल्याने शहरासह ग्रामीण भागात मित्र परिवारात नातेवाईकांमध्ये हळहळ व्यक्त केल्या जात आहे. VKB न्यूज साठी कळंबहून दिलीप डवरेची रिपोर्ट.